या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट। संजय राऊत यांनी ठाकरे गट राष्ट्रवादीमध्ये विलीन करण्याचा प्रस्ताव 2 वेळा दिलाय असा दावा आमदार नितेश राणेंनी केलाय। मुंबई उच्च न्यायालयात अनिल परब यांच्या विरोधातील दापोलीतील साई रिसॉर्ट प्रकरणी 2 याचिका प्रलंबित असल्यानं किरीट सोमय्या यांनी राष्ट्रीय हरित लवादातील याचिका मागे घेतली आहे। क्रिकेट खेळताना चक्कर येऊन पडल्यानं मडुरेत तरुणाचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे। सचिन दिगंबर गावडे असं त्याचं नाव आहे। सावंतवाडी सर्वोदय नगर भागातील बंद 3 घरं अज्ञात चोरट्यांनी फोडली आहेत। गोवेकर आणि 2 पारधी भावंडांची एकूण 3 घरं चोरट्यांनी फोडली आहेत। सिंधुनगरीतील आगीच्या घटना अनेक असून रविवारी सायंकाळी दूरसंचार विभागाच्या टॉवरला आगीनं घेरल्यामुळे टॉवरवरील केबल आणि दूरसंचार विभागाच्या स्क्रॅप मटेरियल या आगीत जळून खाक झाले। मंत्री दीपक केसरकर आता खासदार काय आमदारही होऊ शकणार नाहीयेत। त्यांनी केलेलं विधान म्हणजे वरिष्ठांवर दबाव टाकून किमान विधान परिषद तरी पदरात पाडून घेण्यासाठी प्रयत्न असल्याची टीका रुपेश रावळांनी केली आहे। मॉरिशसच्या राजधानीत स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या अर्धाकृती पुतळ्याचं अनावरण राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते झालं। मॉरिशसचे राष्ट्रपती पृथ्वीराज सिंह रूपन यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडला। पाडलोस इथं कालवा पुलाजवळ एसटी आणि दुचाकीत भीषण अपघात झालाय। रस्त्याच्या बाजूला असलेल्या मातीच्या ढिगाऱ्यावरून दुचाकी उसळली आणि एसटीला आदळली। अपघातात दुचाकीस्वार सावळाराम घाटिये जखमी झालाय। सावंतवाडी शहरातील वादग्रस्त आठवडा बाजारासाठी अखेर गोदामाकडील जागा निश्चित झाली आहे। पावसाळ्यात निर्माण होणारी गैरसोय लक्षात घेऊन तब्बल 50 लाख रुपयांची तजवीज आमदारांनी केली आहे। मोती तलावातील पाणी सोडण्यात आल्यानंतर गाळयुक्त चिखल आणि पात्रातील मासे मृत्युमुखी पडल्यानं परिसरात दुर्गंधी पसरली आहे। वैभववाडी तालुक्यात गेल्या 4 दिवसांपासून शहरातील जिओ कंपनीची सेवा कोलमडली आहे। इंटरनेट सेवेसह कॉलिंग सेवा विस्कळीत झाल्यानं अनेकांचे हाल झाले। भरड धान्याची बियाणे ही खऱ्या अर्थानं संपत्ती आहे। ही संपत्ती शेतकऱ्यांना दिली जाते। या संपत्तीमधून मोठ्या प्रमाणात उत्पादन घेणारा जिल्हा म्हणून सिंधुदुर्गला अग्रेसर ठेवा असं आवाहन पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी केलं। आणा हुमरमाळा येथील मानस सावंत या लहान मुलाच्या शस्त्रक्रियेसाठी मोठ्या रकमेची आवश्यकता होती। मालवणीतील सामाजिक बांधिलकी जोपासणाऱ्या 100 इडियट्स ग्रुपनं लाख मोलाचा मदतीचा हात दिला। त्यानंतर या कुटुंबियांनी या ग्रुपचे आभार मानले। कोकण रेल्वे मार्गावरील वंदे भारत एक्सप्रेसच्या उद्घाटनासाठी अखेर काउंटडाऊन सुरू झाले। शुभारंभासाठी नवी कोरी सेमी हायस्पीड वंदे भारत एक्सप्रेस मडगावमध्ये दाखल झाली आहे। महाराष्ट्र सदनात स्वातंत्र्यवीर सावरकर यांची मुख्य जयंती कार्यक्रम सोहळ्यावेळी सावित्रीबाई फुले आणि अहिल्याबाई होळकर यांचे पुतळे मध्ये येऊ नयेत यासाठी बाजूला असलेले एका घुमटागार जागेत ठेवल्याचं पाहायला मिळत होतं। नरेंद्र मोदी स्टेडियममधला आशिष शेलार, मिलिंद नार्वेकर आणि रोहित पवार यांचा एकत्रित फोटो समोर आलाय। शेलार, नार्वेकर आणि रोहित पवार खास विमानाने एकत्र प्रवास करत या सामन्यासाठी अहमदाबादला आले। साई रिसॉर्ट प्रकरणावरून माझी खात्री आहे, एक दिवस किरीट सोमय्यांना नाक घासून माफी मागावी लागेल किंवा मी दावा केलेले 100 कोटी द्यावे लागतील असं अनिल परब म्हणाले। मुंबई कोकण किनारपट्टीच्या भागात हवेतील आर्द्रतेचं प्रमाण अद्याप कमी न झाल्यामुळे उन्हाचा तडाखा सहन करावा लागणार आहे। तर पुढच्या 48 तासांमध्ये राज्यातील बहुतांश भागांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे। एकनाथ खडसेंचा जावई 2-2.5 वर्षांपासून तुरुंगात आहे। या माणसाच्या स्वार्थामुळे विनाकारण जावयास तुरुंगात बसावं लागलं असा आरोप गिरीश महाजन यांनी खडसेंवर केला। दिल्ली पोलीस आणि कुस्तीगारांच्या झटापटी दरम्यानचे फोटो वनिता खरातने इन्स्टा स्टोरीमध्ये शेअर केले। ही स्टोरी शेअर करताना तिनं दुःख आणि निशब्द व्यक्त करणारे इमोजीही पोस्ट केले। मणिपूरमध्ये रविवारी पुन्हा राज्यातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये विद्रोही गट आणि सुरक्षा यंत्रणांमध्ये चकमक झाली। आतापर्यंत राज्यांमध्ये 40 दहशतवाद्यांना ठार करण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री बीरेन सिंग यांनी दिली आहे। प्रभास आणि कृती सेनॉनचा आगामी आदिपुरुष चित्रपटाची चाहते आतुरतेनं वाट पाहताय। राम सिया राम हे गाणं रिलीज होताच सोशल मीडियावर एका तासात 1.2 मिलियन व्ह्यूज मिळाले। काँग्रेस आता कर्नाटक पाठोपाठ मिशन मध्य प्रदेश असणार आहे। तर दुसरीकडे आत्मविश्वास वाढल्यानं काँग्रेसचीच सत्ता येईल असा दावा राहुल गांधींनी केला। भोजपुरी इंडस्ट्रीतील प्रसिद्ध अभिनेत्री आकांक्षा दुबे 25 मार्चला वाराणसीमधल्या एका हॉटेलच्या खोलीत मृतावस्थेत आढळली होती। आता आकांक्षाच्या अंतर्वस्त्रांमधून सिमेन आढळल्याची माहिती समोर येते। इस्रोनं सोमवारी जीपीएस प्रणालीच्या सेवेमध्ये वाढ करण्यासाठी आधुनिक पिढीच्या अंतराळ यानामध्ये प्रक्षेपण केलंय। 2000 किलोपेक्षा जास्त भार असणाऱ्या NVS या उपग्रहाचं प्रक्षेपण करण्यात आलं।
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तू आणि महालक्ष्मी सुपर बाजार. आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट. अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.